कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। आयच्यान कारवार बेंगळूर रेल्वे सुरू। कारवारचे नवीन निस्त्या मार्केट ओपन जातल की ना, मच्छीमारालो प्रश्न। गाईल्या झगड्यात गर्भवती गाय पडली भाईत। सरकारी शाळेत LKG UKG क्लास सुरू करचे राज्य सरकारालो निर्धार। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 179 कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबरो। कोरोना व्हायरसा लागून मार्च महिन्याच्यान बंद आशिल्ले कारवार बेंगळूर रेल्वे आयच्यान परत सुरू जाता। आज यशवंतपूर कारवार आणि फाल्या कारवार यशवंतपूर रेल्वे सुरू जातली, अशी माहिती कोंकण रेल्वेन दिला। आज सांजे 6:45 यशवंतपूरच्यान सुटील रेल्वे फाल्या कारवारा सकाळी 8:25 येऊन पावतली। तशेंच फाल्या सांजे 6 वाजता कारवारच्यान सुटील रेल्वे बेंगळुरा वयतली। आठवड्यात 3 दिवस असोच रेल्वे टाइम टेबल उरतलो, अशी माहिती कोंकण रेल्वेन दिला। ह्या रेल्वेत 7 स्लीपर, 1 3 टायर AC, 1 2 टायर AC आणि 4 सामान्य सहित 15 बोगी उरतली। जाल्यार रेल्वे स्टेशनाचेर तिकीट मेळचे ना। प्री बुक केल्ल्या तिकिटाचेर मात्र रेल्वेचेर प्रवास करच्याक मेळटलो। कारवारचे नुस्त्या मार्केट 15 ऑगस्टाक उद्घाटन जाल्ले, जाल्यार सार्वजनिक लोकांसाठी अजूनही ओपन जावना। सद्याक ताजे नुस्त्या कारवाराक भरपूर येऊ लागला आणि ह्या टायमाचेर कारवाराक नुस्त्या मार्केटाची चड गरज आशिल्ली। नुस्त्या मार्केट सार्वजनिक करचे जाल्यार त्याची जबाबदारी म्युनिसिपालिटीचेर आसा। नुस्त्या मार्केटाक पैसे वसुली आणि स्वच्छता करची जबाबदारी हरिकांत खारवी कोऑपरेटिव्ह सोसायटीचो अध्यक्ष KT तांडेल हांकां दिला। पितृपक्ष जाल्यानंतर नुस्त्या मार्केट ओपन जातल की ना, हो प्रश्न मच्छीमारी लोकांक पडला। मुनगड तालुक्यात न्यासर्गी ग्रामात भाईत एक गर्भवती गाय पडली। 2 गाईल्या झगड्या भितर गर्भवती गाय भाईत पडली। ग्रामस्थ लोकांन अग्निशामक दळाक माहिती दिली। अग्निशामक दळान ताबडतोब येऊन घेऊन गायी वाचयले। ही भाय 70 फूट अगड असा आणि धोकादायक बी असा, कारण हाचे मुखार अंगणवाडी केंद्र असा। त्याक लागून मुखार दुर्घटना संभव जावचे पहिले अधिकारी लोकांन लक्ष दिवन त्याचे निवारण करचे। सरकारी शाळेत LKG UKG क्लास आरंभ करूक राज्य सरकारान निर्धार केला। या वर्षाच्या राज्यात 276 सरकारी शाळेत LKG आणि UKG क्लास सुरू करतले आणि ह्या पोराक शिक्षण दिवचे खातीर DED आणि BEd झाल्या माटेसरी ट्रेनिंग दितले। राज्य सरकारान जास्तीत जास्त पोराक सरकारी शाळेत येवचेसाठी LKG आणि UKG क्लास सुरू करचे निर्धार केला। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 179 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 135 लोक बरे जावन घेऊन डिस्चार्ज झाले। आज कारवारा 6, कुमटा 47, होन्नावर 15, भटकळ 16, शिरशी 3, सिद्धापूर 21, येल्लापूर 9, मुणगोड 27, हळियाळ 16 आणि जोडा भितर 19 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। तसेच कारवारात 11, अंकोला 13, कुमटा 1, भटकळ 33, शिरशी 10, सिद्धापूर 16, येल्लापूर 12, हळियाळ 34, मुणगोड 3 आणि जोडा 2 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 5548 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 4119 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। अजूनही 1374 लोक उपचार घेते असतात। आज शिरशी भितर एकट्याले मरण झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 56 लोकांले मरण झाले। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। व्हिडिओ सबस्क्राइब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे अपडेट पुरा मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।